नाही लावता. किती आहेत आम तुझ्या हातातला दाखव भरतच्या. पालाला माझ्या हातातून चावून एक दोन आता तुझ्या हातात. तीन आहे. तीन आहे आजच्या गावात जपून ठेवले तिला. ती बघा गेली खाली. एक झाली बनवून. तर मित्रांनो अशा आपण बदते तेवढं बनवतो आणि घेऊन जातो. पागोलीतून गेला. पागोलीतून गेला. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या युट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तिथे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज आता वाजले किती 7:45 वाजून गेलेत आणि आम्ही आलोय तिघेजण आहोत. शरदने आम्हाला सोडली इथे गाडीवर निगडीला. तर खेकड्यांसाठी आलोय. म्हणजे काय खेकडी भेटतील का तर माहीत नाही, कारण पाणी पण जरा जास्तच आहे आणि पगोल्यांना ज्या लावायचे असतात खाद्य द्या आहे ना खेकड्यांसाठी. खारे खेकडी पकडण्यासाठी आलो इकडे खाऱ्या पाण्याच्या साईडला. तर ते खाद्य काही जास्त भेटलं नाही. आतड्या म्हणजे एकदा ते देवाची बांधलेले ना रे, तर त्याच आहे तिथे निगडीला काही भेटलं नाही. भरत आणा गेला. तर भरत मला वाटतं गाडी घेऊन येईल किंवा दोन कोणी येत असेल तर भरत त्यांना घेऊन येईल. बघू आता. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघू काय भेटतात काय नाही. तर मग मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती आहेत काळी बघू आता किती आणा लागतात तेव्हा. किती पीस आहेत एकूण तरी पण. कसला आहे रे हा पीस. पंखाचा. तर मित्रांनो बघा खाद्य आणलेले त्यांचं पण जास्त नाही आहे आमच्याकडे. 3-4 पगोल्यानं होईल काय. ह्या पगोल्या कुठल्या धागा बांधलेला आहे. अरे ह्या सोमनी बांधला नाही. हा धागा असला धागा नाही बांधत रे. अरे धागाच नव्हता त्याकडे. तू इकडे दाखव. ते पगोल्या बघ किती आहेत. 10 पगोल्या आहेत. हे बाटल्या ब्रिजवर आम्ही या ब्रिजवर मी लास्ट इंटो काय बोलतात तो ही दिलेला मागच्या एका व्हिडिओमध्ये. तो ब्रिज आहे आता दिसत नाही एवढा खाली. झाली एक बांधून झाली. दाखव जरा. मला दाखव मग तुला दाखव. ते वर पण तिथे किरव्याने आलेत कोणतरी. गाडी घेऊन येत आले. कोण आहे काहीच आहे. मित्रांनो अशा करून बदते तेवढं बनवतो आणि घेऊन जातो. तर मित्रांनो 6 पगोल्या झाल्या. 1 2 3 त्या तिकडे आहेत. तर कोणाला लगेच म्हणजे ठेवलाय थोडा. खाऊ त्यांना खायला. भरत दादा येईल आता आमचा. पकड. तर मित्रांनो टाकतो आता. धावतच गेली ती खाली. एवढा पाणी फास्ट आहे. भरती नाही मित्रांनो आता. कुठे गेली. बसली. मित्रांनो अशी बांधावी लागेल आता, कारण जवळ झाडं नाही आहेत. या गेल ना रे पाम्या इथून मधून हे पाण्यात ना. हा तुला माहिती कुठं कमी आहे. पाणी आहे तो तुला माहिती आहे ना आधी. तर मित्रांनो अजून इथे एक टाकते बघा. ते मधून येतात ना पाण्यातून. ते येत आहेत 2 जण. संकेत आलाय सोबत. सावकाशा रे. बसली इथं खाली येऊन कुठेतरी. परत पाठी फिरलो. बोलाय वाटते तिकडून येते. ए फोडून ये. ते बघा त्या साईडला आहेत ते. जिगू पण तिकडे गेला. हा पारात टाकतोय आता. थांब आलो. फटाफट टाक. जाऊ दे पुढं. गेली पारात एक. ती बघा तिथं आहे. बॅटरी आहे तिथं. बसली खाली. किती राहिल्यात अजून. 3. मित्रांनो एक तिथे टाकली. पुढे बॅटरी मारल्या तिथे. आणि आता एक इथे टाकतोय. भरती आली सर. खारा पाणी झाला सर रे मस्तपैकी.
हा टीव्ही उठली कोणतरी आला पारात नको सगळ्या टाकू पारात 3 टाकायच्या. ते मित्र किती राहिल्यात आता एकच राहिले ही टाकलीस की त्या वर फुकट खाली टाकल्या त्या गोड्या पाण्यात गेल्या ही अशी ठेवतच रशीला अशी ठेवतच रशीला काय होणार नाही तुला. मित्रांनो हा पाणी आता भरती यायला लागले असं वाटतंय बघा दुसरे पॅटर्न काढू का व्हिडिओ तोपर्यंत तिथंच कुठे टाकतस उचलायला असं आपण उचलून चालेल बसली पाहिजे. काय करतात तिकडे काय माहिती जिगू गेला तिकडे आपण गेलो पाहिजे होतो नंतर हो हो तर मित्रांनो बघा पाणी बघा ठरला काय कावराचा पाणी नाही घाण कुठं नाही लागली परत येत आहे का नाही भरती व टवता आहे तर मित्रांनो हे बघा यांनी किती आणलं तिकडून अशीच पगोल्या नाही लावता किती आहेत थांब तुझ्या हातातल्या दाखव भरतच्या पालाला माझ्या हातातून चावून एक दोन हात तुझ्या हातात 3 आहे 3 आहे आईच्या गावात त्याच्या हातात किती आहे तुझ्यात किती आहेत आईच्या गावात तुझ्या हातात 2 आहे 2 एक पालाला माझ्या हातातून हा चेंडल मेंडल पकडलं ना चांगले पण रे पकड पकड अरे हा पकड मोबाईल आहे हातात बाबू विका तुझ्यासाठी मित्र आणलाय तुझा हा माझा वाला झाला कोण आहे तो तर ही कुठे भेटला पकडला तिथे का सोडलीस त्याला मग तर मित्रांनो खालच्या सर्व पगोल्या काढून घेऊन ना बघा आता पाणी भरायला लागला तो बघा तिकडे पूर्ण गेला त्या ह्याच्यापर्यंत बघा चल टाके जिग्नेश टाकू बघू दे मला पाणी कसं आहे एवढी चांगली वाटत बॅटरी आहे तुझ्याकडं जपून ठेवले तिला ते बघा गेली खाली बांधून ठेव ते पुढे आहेत ते बघा हे बघा तर मित्रांनो हे बघा ह्याच्यात आहेत आणि बघा पाणी आता ना ह्याच्या वर चढतो हा दिसतो ह्याच्या वर पूर्ण उन्हाळ्यात पण पाणी भरपूर असतं त्या वर चढतो ही कोणी टाकला नाही पगोली काय माहिती बघा ही टाकलेली इथं तिथे पुढं पगोलीनेच पकड असा नको पकडू आता चालतो एक साईडने नको तिकडे पगोली लावतो फक्त आणि बाजून हलव इकडून जाऊन गेला तू हाय आता भेटेल चांगला पगोलीत भेटणारच नाही आता तू बघ तिरकीत लावूया थांब मी पण येऊ काय खाली थांब तसं हातात नाही भेटला असेल ते संकेत नको रिक्स ठेव बाय चान्स भेटला तर भेटला चल समोर त्या मुसक्याजवळच पगोली लाव थांब पगोली बघूया थांब संकेत मुसक्याजवळ पगोली लाव संकेत थांब लवकर लवकर मुसक्याजवळ पगोलीत नाही भेटत उचलतच काय तू इकडून एक गप्पे तू जरा परत गेला पगोलीत ना गेला गावात फाटले कुठं घरीच गेला हट यार चलो तर मित्रांनो या पगोल्या घेतल्या
पगोल्यानं काय 2 किरवी लागलेली ती पण एकदम लय छोटी होती नन्हीशी. ते बघा ती त्यांनी हाताने पकडून आणले ते 8 काय काहीतरी किरवी आहेत तीच. आणि ते गाडी आणायला गेल्या तिकडे खाली संकेतनी भरत चाललो आता. काय मच्छर चावतायत बघा इकडची. मच्छर नाही डोंगीला आहे ती. रात्रीची तुम्ही व्हिडिओ बघित असाल मला कंटिन्यू करायला भेटली नाही. कारण का माहिती आहे का, हे बाकीचे त्या साईडला होते 3 जण आणि आम्ही 2 जण ह्या साईडला होतो. आणि त्यांनीच तिकडून 8 किरवी पकडून आणली तुम्हाला दाखवली मी. आणि नंतर ना ते मच्छर वगैरे भरपूर चावायला लागले आणि बॅटरीची चार्जिंग थोडी कमी कमी झाली. आणि मग त्या पाणी खारा नव्हता, पाणी भरतीवर चढली नव्हती. त्याच्यामुळे काय किरवी भेटली 2 लागलेली. एक दाखवला मला वाटतं का नाही मला पण माहित नाही, आता आठवत नाही. तर पगोलीत भेटले मग छोटी होती ती सोडून दिली. आणि ह्याने आणलेली 8 किरवी ती घेऊन आलो आणि पगोल्या वरच्या साईडला परत टाकलेल्या इकडे ज्या साईडून आम्ही गेलो ना त्या साईडून. तर तिकडे पण काय लागली नाही किरवी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या चॅनलवर नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.